MBA होममेकर या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत कॅन्डल होल्डर। हे हँग करून ठेवण्यासाठी आहे, खूप सुंदर दिसतो केल्यानंतर। तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते आपण बघूया। आपण कार्डबोर्ड घेतला आहे, हा मी 9x28 चा कट करून घेतला आहे आणि जे छोटे पीसेस आहेत ते 4x6 चे कट करून घेतलेत। असे आपण 3 सेट करून घेतलेत 2 चे। एक क्लिप घेतली आहे हँग करण्यासाठी, जूट, फेविकॉल, ब्रश, पेन्सिल, कलर, हे मिरर घेतले डेकोरेशनसाठी, टिश्यू पेपर आणि सीझर। तर आपण कृती बघूया कशी करायची आहे। तर सर्वप्रथम आपण कार्डबोर्ड ग्लू लावून स्टिक करून घेऊयात। आपलं कॅन्डल होल्डर खूप सुंदर वाटते। तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा। दिवाळी डेकोरेशनसाठी किंवा घरामध्ये कुठली छोटीशी पार्टी असेल तर आपण ह्या प्रकारे अरेंजमेंट करू शकतो। खूप छान दिसेल आणि वेगळ्या प्रकारे आपण कॅन्डल ठेवू शकतो। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला। स्टे क्रिएटिव्ह। बाय।